फुले अजुनी अंबरात बगळ्यांची माळ सुंदर आहे की नाही? खळे काकांचं हे गाणं आहे. बट एनिवे छान चहा पितो आहे आणि माझ्या बाजूला टिफिन आहे. त्याच्यातून तुम्हाला लक्षात आलं असेल की मी काहीतरी टिफिनचा प्रकार बनवला आहे किंवा बनवायला जाणार आहे कारण मला तो तुमच्यासमोर बनवायचा आहे. असा प्रकार की जो पोरांना आवडतो. मग त्याच्यासाठी अवनची गरज असते पण आपल्याला अवनची गरज नाही आहे. कुठे उपलब्ध असतो कुठे नसतो. म्हणून सोप्पा सगळ्यांना आवडेल असा हा प्रकार आहे. आठवड्यातून एकदा द्या, रोज देऊ नका. हां चला सुरुवात करू आजच्या भागाला. आणि सगळ्यात पहिले बटर घ्यायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण, मिक्स हर्ब्स, चिली फ्लेक्स आणि हे व्यवस्थित एकत्र करायचं. काय करतो हे सांगितलंच नाही. अरे आपण गार्लिक ब्रेड बनवतो. गार्लिक ब्रेड साध्या या ब्रेडपासून, नॉट दॅट बडा लोफ, रेग्युलर. आणि हे बटर मिश्रित गार्लिक जे आहे यामध्ये मिक्स हर्ब्स टाकलेत आपण. आणि हे मोत्झरेला चीज. मोत्झरेला चीज वगैरे टाकताना ना हे सगळ्या कडा कवर होतील असं घाला, नाही तर काय होतं की मध्ये मध्ये घातल्या जातं आणि साईड तशीच राहते. यावर हे छान शिमला मिरचीचे तुकडे आणि प्रोसेस चीज जे आहे, चीज क्यूब, त्याचे हे छोटे छोटे स्लायसेस मी करून घेतले. त्यावर चिली फ्लेक्स. आता याला आपण अवन वापरत नाही, आपण पॅनमध्ये करतो. पण पॅनमध्ये करताना कित्येक लोक पॅनला बटर लावतात. पण बटरचं काय होतं की बटर थोड्या वेळाने जळतं कारण त्याच्यात वॉटर कंटेंट्स असतात आणि जळल्यानंतर त्याचा वास त्या ब्रेडला लागतो. म्हणून बटर नाही करायचं. आपण व्हेजिटेबल ऑइल त्याला थोडंसं लावूयात. हे सगळं पसरवल्यावर एक्सेस ऑइल जे आहे ते आपण काढून टाकू. ब्रेड स्लाइस आणि एका बाजूला ही पाण्याची वाटी, त्यावर झाकण ठेवू आपण. आता पाण्याची वाटी कशाला? तर पाण्याची वाटी यासाठी की पाण्याच्या वाटीमुळे जी वाफ तयार होईल त्या वाफेमुळे वरचं आपलं जे चीज आहे ते मेल्ट होईल आणि आपला उद्देश साध्य होईल. सो टिफिन स्पेशल मुलांना आवडीचं गार्लिक ब्रेड आपण तयार केलं आणि केल्यानंतर या डब्यामध्ये छान पॅक करायचं, मुलांना द्यायचं. आणि पॅक करताना छान मी दाखवतो तुम्हाला कसं करायचं ते. मुलांनाही आवडेल, मुलांच्या मित्रांना आवडेल, आईबाबांनाही आवडेल असा हा सगळ्यांचा आवडीचा विषय आहे. पण आठवड्यातून एकदा, रोज नाही. पण रोज काय पाहायचं? मास्टर रेसिपीज. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअरही करा. एक चहा आहे का रे? द्या ना. हो.